नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आत्ताच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची ज्याला आपण म्हणतो की महाराष्ट्र दुय्यम सेवा गट ब ची पूर्व परीक्षा झाली आणि त्यासाठी आयोगानं जी सुरुवातीला जाहिरात दिली होती त्यामध्ये रिक्त पदांची संख्या काहीतरी 666 होती आणि नंतर त्यांनी ट्विट करून त्याच्यामध्ये 419 पदांची भर टाकलेली आहे. तर असं जवळजवळ 1085 आपण धरून चालू की 1100 पदांची गट ब अंतर्गत भरती केली जाणार आहे आणि त्याची पूर्व परीक्षा झालेली आहे. आणि मग जर बघायला गेलं तर आयोगाचा निकाल लागल्यानंतर जवळजवळ त्या 1100 पदांच्यासाठी एका रिक्तला 12, याच्यानुसार जर बघितलं तर जवळजवळ 12,000 विद्यार्थ्यांची मुख्य परीक्षेला निवड होणार. आणि आयोगानं परत ट्विट असं केलं होतं की ह्या पूर्व परीक्षेला संपूर्ण महाराष्ट्रातनं जवळजवळ 4.25 लाख विद्यार्थी बसले होते आणि त्या 4.25 लाखातनं 12,000 मध्ये माझा जर नंबर लागायचा असेल तर आयोगानं आता की प्रकाशित केलेल्या सुधारित सुद्धा येईल. आणि आमचा अंदाज असा की ह्या तिन्ही पदांच्यासाठी म्हणजे STI मुख्य असेल, PSI मुख्य असेल किंवा ASO ची जर मुख्य असेल तर याला जर आपल्याला उत्तीर्ण व्हायचं असेल 100%, तर ज्या विद्यार्थ्यांना किमान एक 50 गुण मिळू शकतात ह्या 100 पूर्व परीक्षेच्या प्रश्नांच्या पैकी, तर त्यांनी PSIच्या तयारीला लागायला काही हरकत नसावी. STI साठी मात्र ते मेरिट साधारण 57-58 म्हणा किंवा 60 पर्यंत सुद्धा जाऊ शकतं. ASO ला सुद्धा तेवढंच जाऊ शकणार. आणि मग अशा वेळेला ह्या 12,000 जणांतनं आपल्याला अंतिम 1200 मध्ये किंवा त्या 1100 मध्ये जर यायचं झालं तर मग काय करायला पाहिजे. आणि यावर्षी अजून जर तुम्ही बघितलं तर 2020 ची मुख्य परीक्षा अजून व्हायची आहे. 2021 ची परत मुख्य परीक्षा, परत 2022 ची पूर्व परीक्षा होणार आहे, त्याची मुख्य परीक्षा होणार आहे. सांगायचा उद्देश एवढाच की 2022 सालात MPSC मार्फत गट ब च्या 2020 ची मुख्य परीक्षा, 2021 ची मुख्य परीक्षा, या दोन्ही मुख्य परीक्षा घेतल्या जाणार आहेत. आणि त्यातनं जर समजा एखाद्या उमेदवाराला आपली अंतिम निवड व्हायची असेल तर तयारी खूप चांगली करावी लागणार. आता मग ही तयारी करायची म्हणजे काय करायचं, तर साधारण समजा मला STI व्हायचं आहे तर मग ते मुख्य परीक्षेतले जे काही 2 पेपर असतात, आता मराठी, इंग्रजी आणि सामान्य ज्ञानचा, म्हणजे ज्याच्यात मराठी 50, इंग्रजी 30 आणि सामान्य ज्ञान 20 असे 100 प्रश्न जे विचारले जातात पेपर 1 ह्या तिन्ही पदासाठी कॉमन आहेत. आणि नंतर पेपर 2 जो आहे त्याच्यामध्ये परत 100 प्रश्न आणि त्या प्रत्येक प्रश्नाला 2 असे एकूण 200 मार्क असणार आहेत. आणि पेपर 1 मधले 200, पेपर 2 मधले 200 असे तर 400 मार्क झाले. आणि मागे काही जे निकाल लागलेले आहेत त्याच्यानुसार STI जर व्हायचं झालं तर एक साधारण 140 प्रश्नांची उत्तरं, म्हणजे 280 पर्यंत जर समजा मला आता गुण पाडता आले तर मी नक्की STI होणार. आता त्याच्यापेक्षा एक 10-12 गुण जास्त पडले म्हणजे आपण धरून झालो की जर 300 गुण पडले तर 100% मी ASO होणार. आणि मग PSI साठी मला फिजिकलला जायचं आहे आणि मग नंतर आता फिजिकल तर त्यांनी काय केलेलं आहे, क्वालिफाईंगच ठेवलेले आहे आणि ते पूर्वीसारखं काय ते मेरिटमध्ये केलं जाणार नाही. आणि मग इंटरव्ह्यू महत्वाचे आहे तिथं. मग फिजिकल क्वालिफाईंग असल्यामुळे इंटरव्ह्यू मधले गुण चांगले असण्याबरोबरच तुम्हाला रिटर्न मध्ये चांगला स्कोर पाहिजे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं पूर्वी कसं असायचं की फिजिकलला ज्यादा गुण पाडल्यामुळं रिटर्नला कट ऑफ जेवढे जरी मार्क असले तरी सुद्धा त्यांची PSI पदी निवड व्हायची. आता मात्र तसं होणार नाही. आता काय आहे की फिजिकलचे फक्त क्वालिफाईंग असल्यामुळं फायनल मेरिटमध्ये त्याचा विचार केला जाणार नाही आणि त्याच्यामुळं मग लेखी परीक्षेतले गुण जास्त पडायला पाहिजेत. त्यामुळे पेपर 1 आणि पेपर 2 त्यापैकी पेपर 1 चा अभ्यास जर चांगला केला तर तिथे आपल्या 100 पैकी जवळजवळ एक मी बघितलं 70 पर्यंत गुण विद्यार्थ्यांना मिळतात, म्हणजे 70 पर्यंत प्रश्नांची उत्तरं मिळतात, म्हणजे 140 गुण झाले. आणि जो आपला सामान्य ज्ञान आणि विषय ज्ञानाचा जो काही दुसरा पेपर आहे तर त्याच्यातल्या 100 पैकी साधारण एक 60 पर्यंत जर गेलो आपण तिथले 120 झाले. तर इकडे ते 140 तिथले 120 केले, 260 जर पडले तर PSIच्या फिजिकलला असणार. आणि मुलाखतीच्या ह्याच्यातनं जर आपण बघितलं तर आपल्याला जे काही साधारणपणे PSIचं मागं फिजिकलमुळे जी काही निवड व्हायची तर ती या वेळेला तसं वाव राहणार नाही. म्हणून आपल्याकडं काही झालं तरी त्या मुख्य परीक्षेच्या लेखी परीक्षेतल्या पेपर 1-2 मध्ये चांगले गुण पाडणं आवश्यकच आहे. आणि चांगले गुण म्हणजे किती, तर आता आपण बघितलं त्याप्रमाणे ASO व्हायचं झालं तर 400 पैकी 300 आणि मग PSIला किमान 400 पैकी 260 आणि मग या 260 ते 300च्या दरम्यान गुण पाडण्यासाठी आणि स्पर्धेत इतरांना मागे टाकून पुढे जायचं झालं तर तयारी करताना इम्पॉर्टंट थिंग इज व्हॉट,
तर आता हे सगळे जे अभ्यासक्रमातले जे मुद्दे आहेत तर त्याच्याबद्दल आयोगानं आतापर्यंत प्रचंड प्रमाणात क्वेश्चन बँक तयार केलेली आहे आणि म्हणजेच पेपर विचारलेले आहेत. तसं बघितलं तर 1979 मध्ये ते PSI-STI-ASO ची पूर्व परीक्षा पहिल्यांदा घेतली गेली होती आणि त्याच्यानंतर पोलीस उपनिरीक्षकाची जी मुख्य परीक्षा आहे ती घ्यायला त्यांनी पहिल्यांदा 1984 ला सुरू केलं. नंतर 1989 पासून ते PSI-STI-ASO त्यांच्यासाठी मुख्य परीक्षा कंबाईन करण्यात आल्या. नंतर वारंवार त्याच्यामध्ये बदल करण्यात आले. म्हणजे मुख्य परीक्षेमध्ये काही वेळेला ह्या 3 पदांची एकत्रित परीक्षा घेतली, काही वेळेला वेगळी परीक्षा घेतली आणि याच्यामुळे झालंय काय, आयोगाने आतापर्यंत ज्या काही परीक्षा घेतल्या 1984 पासून आतापर्यंत, ज्याच्यात मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि विषय ज्ञान विविध पदांच्या बद्दलचं जर हे सगळं बघितलं तर अशी जवळजवळ 45 पेपर्स आहेत. थोडक्यात आतापर्यंत 1984 ते 2021 पर्यंत MPSC न PSI-STI संबंधितली किंवा ASO संबंधितली जी मुख्य परीक्षा आहे ती 45 वेळा घेतलेली आहे. मग त्यातला 45 अर्थात त्या 45 वेळा जी परीक्षा झाली तर त्यात काही वेळेला मराठीचा पेपर जो मराठी इंग्रजीचा पेपर एक आहे त्याच्यात त्यांनी जवळजवळ 130 प्रश्न आणि 70 इंग्रजी 130 मराठी असे 200 प्रश्न काही वेळा विचारले. आता अलीकड त्यांचा ट्रेंड काय आहे, 50 मराठी, 30 इंग्रजी, 20 सामान्य ज्ञान आणि त्याच्यातनं याचा अर्थ काय थोडक्यात की आयोगाच्या ह्या 45 पेपरमध्ये काही पेपर असे आहेत की ज्याच्यामध्ये मराठी इंग्रजीवरच्या प्रश्नांची संख्या 200 आणि किमान 80 असं. आणि मग ह्या 45 मधलं जर समजा मॅक्झिमम 200 प्रश्न मराठी इंग्रजीवरती आणि मिनिमम मराठी इंग्रजीला 80 प्रश्न, याची जर आपण सांगड घातली आणि साधारण आपण हिशेबासाठी जर धरले तरी प्रत्येक याच्यामध्ये मराठी इंग्रजीवरती मिळून एक 150 प्रश्न जरी असे आले, असे जर धरलं तर 150 गुणिले तुम्ही 45 करा. आता 150 गुणिले जर 45 जरा हिशेबासाठी आपण ते करायचं ठरवलं तर साधारणपणे नाही म्हणायला गेला तर ते एक 9,000 पर्यंत जवळजवळ पकडून चला तुम्ही, एक 8-9,000 पर्यंत मराठी इंग्रजीवरचे नुसते कशावरती गट ब च्या परीक्षांच्या वरती विचारलेले प्रश्न आहेत. मग अगदी तसंच जर तुम्ही बघायला गेला तर डिपार्टमेंटल PSI ची 17 वेळा परीक्षा झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मराठी इंग्रजी तरी आहे 100 मार्काला नेहमी असतं. आता थोडं त्यांनी कमी केलेलं आहे, त्याच्या म्हणजे 50 वरती आणलेलं आहे. त्यानंतर डिपार्टमेंटल ASO आता अगदीच म्हणजे 2022 मध्ये पहिली जी डिपार्टमेंटलची परीक्षा झाली तर मार्चच्या पहिल्या शनिवारी झाली आणि ती डिपार्टमेंटल ASO ची होती आणि त्याच्यात सुद्धा मराठी इंग्रजी 50 मार्काला होतं. आणि मग डिपार्टमेंटल STI ची सुद्धा शेवटची परीक्षा 2016 ला झाली. त्यामुळे डिपार्टमेंटल PSI, डिपार्टमेंटल ASO, डिपार्टमेंटल STI याच्यासाठी MPSC आतापर्यंत जवळजवळ 54 परीक्षा घेतलेल्या आहेत. आणि मग हे जर तुम्ही 54 पेपर ते डिपार्टमेंटलचे, गट ब चे जवळजवळ 45 पेपर, गट क चे असे 18 पेपर आहेत. त्यानंतर महाराष्ट्र आपण जे काय राज्यसेवा म्हणतो तर त्यातला आता पेपर 2 जो आहे मराठी इंग्रजीला 100 असणार ते आतापर्यंत 2016 पासून ऑब्जेक्टिव्ह पद्धतीची 5 वेळा झालेली परीक्षा. त्यानंतर आताच नवीन कॅडर आयोगाने तयार केले ज्याला आपण MGTS म्हणतो, महाराष्ट्र गॅजेटेड टेक्निकल सर्व्हिसेस, त्याची पूर्वपरीक्षा एप्रिलमध्ये होणार आहे आणि त्यातल्या 100 प्रश्नांच्या मध्ये मराठी इंग्रजी हा सुद्धा त्यांनी महत्वाचा विषय त्याच्यात घेतलेला आहे. आणि आतापर्यंत जी काही MGTS अंतर्गत जी काही सध्या त्यांनी 3 जे काही सेक्टर्स आणले आहेत तर त्यातलं ते महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस किंवा महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिसेस, महाराष्ट्र ऍग्रिकल्चर सर्व्हिसेस आणि त्या सगळ्या पूर्वपरीक्षा सुद्धा झालेल्या आहेत. म्हणजे आता वनसेवा पूर्वपरीक्षा 5 वेळा झालेल्या आहे, कृषी सेवा पूर्वपरीक्षा 6 वेळा झालेल्या आहे, महाराष्ट्र अभियांत्रिकी पूर्वपरीक्षा 15 वेळा झालेल्या आहे. आणि या सगळ्यांच्या मध्ये त्यातल्या तर काही वेळेला मुख्यमध्ये सुद्धा थोडंफार आता जसं मगाशी आपण गट ब चं बघितलं तसं वारंवार MPSC ना प्रश्नांची संख्या आणि पूर्व आणि मुख्य यांच्यातलं कॉम्बिनेशन असं करून ती MGTS ला उपयोगी पडणारी ही संयुक्त अभियांत्रिकी पूर्व असेल किंवा वनसेवा पूर्व असेल किंवा कृषी सेवा पूर्व असेल अशी 26 वेळा पूर्व परीक्षा घेतलेल्या आहेत. सांगायचा उद्देश असा, आणि परत ते स्टेनोच्या परीक्षा घेतलेल्या आहेत. अगदी आपल्या महाराष्ट्र शासनामार्फत चालवल्या जाणाऱ्या महाविद्यालयातल्या मराठी लेक्चररच्या साठी मराठी भाषेचा पेपर झालेला आहे, इंग्रजी भाषेचा पेपर झालेला आहे. आणि असं सगळं जर आपण बघायला गेलो तर ह्या विविध परीक्षांच्या साठी म्हणजे विविध पदांच्या भरतीसाठी ज्या काही परीक्षा घेतल्या ज्याच्यात मराठी, इंग्रजी आणि सामान्य ज्ञान आणि विषय ज्ञान या सगळ्यांचा समावेश आहे. असे जवळजवळ आम्ही आकडेवारी काढली 160 पेपर आमच्या स्टडी सर्कलच्या रिपॉझिटरीमध्ये उपलब्ध आहेत. मग आता 160 हे मराठी इंग्रजीचे झाले आणि त्यात मगाशी सांगितल्याप्रमाणे मराठी इंग्रजीमध्ये किमान 80 कमाल 200 असे
आणि मग आम्ही त्या वेळेला त्यातलं बघितलं आणि मराठी आणि इंग्लिशवरती आयोगानं 1984 पासून आतापर्यंत विचारलेल्या प्रश्नांची संख्या नाही म्हणायला गेला तर जवळजवळ 16,000 पेक्षा जास्त आहे. आणि तसंच तेवढेच प्रश्न त्यांनी सामान्य ज्ञान आणि ह्या याच्यावरती विचारले गेलेले आहेत. आणि मग असं जर बघितलं तर दोन्ही पेपरमध्ये मिळून जवळजवळ 30,000 पेक्षा जास्त पेपर म्हणजे प्रश्न उपलब्ध आहेत. आणि आपल्या स्टडी सर्कलच्या रिपॉझिटरीमध्ये ते अतिशय सध्याच्या अभ्यासक्रमाच्या नुसार विश्लेषण करून आणि त्याची जी काही अचूक उत्तर आणि आयोगानं जे काही रद्द केलेले प्रश्न त्याच्यामध्ये सुधारणा करून त्याची काही सुधारित उत्तरं असं सगळं आम्ही त्या विद्यार्थ्यांच्यासाठी म्हणजे आपल्यासाठी उपलब्ध केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे जर समजा या रिपॉझिटरीचा जर तुम्ही चांगला फायदा करून घेतला तर निश्चितच आपलं जे काही ध्येय आहे म्हणजे हे 1085 या वर्षीची पदं, मागच्या वर्षीची जवळजवळ 700 पदं आहेत, 2022 मध्ये अजून 1000 होणार. म्हणजे साधारण 2022 मध्ये या परीक्षेची तयारी केली तर 3000 पेक्षा जास्त पदं असतील. म्हणजे गट ब ची म्हणतोय मी, PSI-STI-ASO. आणि ते का तसं असणार आहे तर 2020, 2021 आणि 2022 या तिन्हींचं मिळून ते सगळं प्रक्रिया आता सुरू आहे. आणि त्यामुळं आपल्याला परीक्षेची तयारी करताना तुम्ही जर बघायला गेला तर काय करायला पाहिजे की आता हे जे काही मी आपल्याशी संवाद साधतोय तर त्याच्यामध्ये तुम्हाला ती लिंक आम्ही दिलेली आहे. त्या लिंकवरती जाऊन जर समजा तुम्ही ओपन केले तर हे सगळे प्रश्न आपल्याला सहजासहजी उपलब्ध होऊ शकतात. त्यांचा तुम्हाला खूप फायदा होऊ शकेल. बऱ्याच वेळेला अनेक मुलांच्या मनामध्ये शंका असते की अरे हे तर परीक्षेत प्रश्न येऊन गेलेले आहेत, आता परत येतीलच कशावर. पण बिलीव्ह मी, साधारणपणे कसं होतं की जसाच्या तसा प्रश्न जरी रिपीट नाही झाला तरी त्या प्रश्नाच्या अवतीभोवती म्हणजे एक पर्याय असेल, जे उत्तराचा जो पर्याय असेल तर त्याला इंट्रोगेटिव्ह म्हणजे प्रश्नार्थक वाक्य करायचं आणि त्याच्यातनं उत्तराचा प्रश्न आणि प्रश्नाचं उत्तर असं करून सुद्धा प्रश्न विचारले गेलेले आहेत. आणि त्याच्यामुळं अगदी ते एस्पेशली मराठी इंग्रजी मधले प्रश्न वी कॅन क्लासिफाय देम ॲज अ स्टेशनरी. स्टेशनरी याचा अर्थ की त्याच्यामध्ये तसा काही बदल होत नाही आणि दॅट इज अ स्टॅटिक नॉलेज. त्याच्यात थोडाफार इकडे तिकडे आपल्याला सुधारणा म्हणता येईल पण इट इज ऑलवेज स्टॅटिक क्वेश्चन्स. आणि मग अशा स्टॅटिक इन्फॉर्मेशनवरती आधारित जे प्रश्न आहे ज्याच्यामध्ये एवढा काही बदल केला जात नाही, परम्युटेशन कॉम्बिनेशन करून त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. आता उदाहरण जर सांगायचं झालं तर डिपार्टमेंटल PSIच्या परीक्षेमध्ये जी 17 वेळा परीक्षा झाली तर त्याच्यामध्ये तर मराठीला एक साधारणपणे 50 प्रश्न, आता ते 25 विचारणार आहे तर 50 प्रश्न यायचे. आणि त्या 50 प्रश्नामध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रहामध्ये एक याला आपण म्हणतो ना शुद्ध लेखनाचा भाग असायचा. आणि मग त्यात खालीलपैकी शुद्ध किंवा व्याकरण दृष्ट्या शुद्ध लिहिलेला शब्द ओळखा. आणि मग आम्ही बघितलं ते तर आशीर्वाद हा शब्द शुद्ध कसा लिहिला जातो याच्यावर आधारित म्हणजे तोच प्रश्न आशीर्वाद, त्या 4 पर्यायामध्ये आशीर्वाद द्यायचं आणि त्यातलं एक शुद्धरित्या लिहिलेलं, बाकीचे 3 चुकीचे लिहिलेलं. तर आशीर्वाद हा शब्दावरती आधारित शुद्ध लेखनावरनं त्या 17 परीक्षेमध्ये 6 वेळा परीक्षा जो रिपीट झालेला आहे. म्हणजे आशीर्वाद हाच शब्द 6 परीक्षेमध्ये येऊन गेलेला. आणि मग त्यामुळं तसंच मग काही प्रश्न जर तुम्ही बघितलं तर व्हॉट आय फील की या येऊन गेलेल्या प्रश्नांचा जर अभ्यास आपण व्यवस्थित केला तर जवळजवळ येणाऱ्या परीक्षेतली म्हणजे कुठलीही असू दे 50% प्रश्नांची उत्तर आपल्याला काढता येतात. आणि मगाशी आपण बघितलं की साधारणपणे आम्हाला आता जर ASO व्हायचंय तर 300 पेक्षा जास्त पाहिजे, PSI ला जायचं 260. मग आता 300 आणि 260 की आपण हिशेबासाठी 300च पकडूया तर त्या 300 पैकी 150 गुण म्हणजे त्या 200 प्रश्नांपैकी 75 प्रश्नांची उत्तरं काढायला ह्या जुन्या परीक्षाले प्रश्न आपल्याला उपयोगी पडतातच. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की जे येऊन गेलेलं त्याचा जर व्यवस्थित अभ्यास केला आणि जे काही येणार आहे त्याच्याबद्दल जर थोडा आडाखा बांधला तर आपल्याला निश्चितच त्याचा फायदा होऊ शकतो. आजच्या आपल्याशी संवाद साधण्यापाठीमागचा एकच उद्देश होता की आता ते 1979 पासून 2022 पर्यंत म्हणजे ती साधारण 31 वर्ष आणि ही जवळजवळ 22 वर्ष असं जर बघायला गेलं तर हे 50 वर्षाच्या आयोगाने घेतलेल्या विविध परीक्षा आणि त्यातले मराठी इंग्रजी आणि आपला गट ब शी संबंधित ज्या परीक्षेत जे प्रश्न येणार त्याच्याशी मिळते जुळते असे प्रश्न असलेले जवळजवळ पेपर 1
ज्याला मराठी इंग्रजी सामान्य म्हणून असे 160 पेपर आणि विषय ज्ञान आणि सामान्य क्षमता किंवा सामान्य ज्ञान असे आणखी 160 असे जवळजवळ 320 पेपर आपल्याकडे त्या स्टडी सर्कलच्या रिपॉझिटरीमध्ये उपलब्ध आहेत आणि त्याचा आपण जरूर फायदा घ्यावा. आणि आपल्या सगळ्यांना याबद्दलचे जे लिंक, आता याच्याशिवाय आम्ही काय केलेलं आहे की प्रत्येक परीक्षेचे ओरिएंटेशन लेक्चर्स, म्हणजे आता गट ब ची जी संयुक्त पूर्व परीक्षा होणार पेपर 1 ची, म्हणजे पेपर 1 जो होणार त्याचं ओरिएंटेशन लेक्चरचं एक साधारणपणे तास दीड तासाचं मार्गदर्शन, आता जो लेटेस्ट पेपर आहे त्याचं विश्लेषण करून मग ते अभ्यास कसा करायचा, काय करायचं, रेफरल मटेरियल कुठलं असावं, उत्तरं कशी शोधायची, याच्याबद्दलची थोडी चर्चा अशा ह्या ओरिएंटेशन लेक्चरमध्ये केलेली आहे आणि त्याची सुद्धा लिंक इथं खाली दिलेली आहे. आणि त्याच्यामुळं या रिपॉझिटरी बरोबरच आमची जी ओरिएंटेशन लेक्चर्स आहेत ती तुम्हाला निश्चितच ह्या परीक्षेतल्या परीक्षाभिमुख तयारी करून यश मिळवण्यासाठी निश्चितच मार्गदर्शक ठरू शकतात. आणि अशी ओरिएंटेशन लेक्चर म्हणजे आता उदाहरण सांगितलं MGTS, महाराष्ट्र गॅझेटेड टेक्निकल सर्व्हिसेस, ही परीक्षा पहिल्यांदाच होते आणि मग त्याची तयारी कशी करायची, 100 पैकी किती मार्क पडले तर मी ते अभियांत्रिकीच्या मुख्याला पात्र ठरणार, किती मार्क पडले तर वनसेवेच्या मुख्याला पात्र ठरणार, किती मार्क पडले तर कृषीच्या मुख्य सेवेला पात्र ठरणार. त्या ओरिएंटेशन मध्ये मागच्या काही परीक्षेतला आधार घेऊन त्यांचं विश्लेषण करून ती तयारी कशी करायला पाहिजे ते MGTS बद्दल सांगितलं आहे. डिपार्टमेंटल PSI बद्दल तसंच आहे. डिपार्टमेंटल ASOची आता परीक्षा होऊन गेली त्याच्यासाठी तसंच केलं होतं. अगदी AO ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसरची जी परीक्षा सुद्धा घेतली जाणार आहे त्याची जाहिरात येऊन गेलेली आहे. मागच्या एका परीक्षेचा आता निकाल लागलेला आहे. तर त्या कार्यालयीन अधीक्षकाच्या परीक्षेसाठी सुद्धा कसं त्याचं ओरिएंटेशन आहे, किंवा आपल्याला ते LDO लिव्हस्टॉक डेव्हलपमेंट ऑफिसरचे जाहिराती आलेत, किंवा टाउन प्लॅनिंगचे प्लॅनरचे जाहिराती आलेत, डेप्युटी डायरेक्टर, असिस्टंट डायरेक्टर इंडस्ट्रीज त्यांच्याबद्दलच्या जाहिराती आल्यात. मग या सगळ्यांच्या अगदी आमच्याकडे डेप्युटी डायरेक्टर हेल्थ सर्व्हिसेस, DHO, CL सर्जन यांच्या ज्या परीक्षा होणार आहेत तर त्याचं सुद्धा ओरिएंटेशन लेक्चर्सच्या लिंक इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ते जरूर तुम्ही ते ओरिएंटेशन लेक्चर्स बघा. अगदी राज्यसेवा मुख्य परीक्षेचं अगदी मराठीच्या तयारीबद्दल, इंग्रजीच्या तयारीबद्दल, इतिहासाच्या, भूगोलच्या किंवा सामान्य ज्ञान पेपर 1 पासून 4 पर्यंत याची ओरिएंटेशन लेक्चर सुद्धा उपलब्ध करून दिलेले आहेत. सो डेफिनेटली टेक बेनिफिट ऑफ दॅट. आणि त्याला कुठलंही शुल्क नाही. ओरिएंटेशन लेक्चर तशी आपल्यासाठी मोफत उपलब्ध आहेत. फक्त तुम्हाला ते आमच्या वेबसाईटवरती जाऊन ते यू हॅव टू रजिस्टर अँड यू कॅन वॉच दोज लेक्चर्स. सो विश यू ऑल द बेस्ट. अँड आणखी काही असेल तर आपण माझा जो इथे ईमेल ID दिलाय त्याच्यावरती संपर्क साधू शकता. थँक्यू व्हेरी मच. धन्यवाद.